मस्त पावसाळा चालू झालेला आहे सगळीकडे. बाहेर पाऊस पडत आहे, तुम्ही बघू शकता. आणि संध्याकाळचा चहा गरमागरम अद्रक घालून आणि त्यासोबत मस्त भजी तुम्ही समोर बघू शकता. मस्त कुरकुरीत भजी आणि त्यासोबत आपण एक चटणी बनवलेली आहे. आणि भज्यांमध्ये सुद्धा तेही कॉर्नची भजी. मस्त मजा येईल ना. आणि त्यासोबत आपल्या ह्या चटण्या त्याही आपल्याला बघायच्या आहेत. मैत्रिणींनो, अतिशय कमी साहित्यात बनणारा हे आजचे भजे. तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता किती कुरकुरीत झाला आहे. चला तर, मी रजनी आणि रजनीज न्यू किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपल्याला मी दाणे काढून ठेवलेले मक्याचे, तेव्हा ते बारीक करण्यासाठी मी चॉपर वापरलं आहे. मिक्सर अजिबात वापरू नका, कारण मिक्सरमध्ये जास्त ग्राइंड होतात आणि मग तेवढंच आपल्याला पीठ पण टाकावं लागतं. त्यामुळे कुठेतरी ओरिजिनल जी टेस्ट असते मक्याची ती नाहीशी होते. हे जे भांडंभर मी दाणे घेतलेले आहेत याला मी सुरीनी चॉप केलेलं आहे चॉपिंग बोर्डवर. तेव्हा 5 मिनटं लागलेत मला एक भांडंभर काढायला. अख्खा दाणा अजिबात जाऊ नका तळणात. अख्खा जर दाणा गेला तर तो फुटून तेल अंगावर उडू शकतं. किंवा जर तुम्ही दाणे काढून ठेवलेले नसतील तर कणीस असतं ते सोलून त्याला मधून कट करून उभं ठेवायचं आणि वरच्या बाजूने खाली त्याला कट करत न्यायचं. अशा प्रकारचे ते दाणेसुद्धा तुम्ही स्पेशली पकोड्यासाठी वापरू शकता. आता आपण मीठ घातलं आहे चवीपुरतं आणि 1 टीस्पून तिखट घातलं आहे. हे छान आपल्याला थोडंसं हाताचं प्रेशर देऊन मिक्स करायचे, जेणेकरून त्याला पाणी सुटेल. आणि जे पाणी सुटेल मक्याचं त्यातच आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. हे आपण बॅटर बनवणार नाही आहोत, अगदी मिश्रण बनवायचं आहे आपल्याला, कारण हे भज्यांना पातळ बॅटर नसतं. आपल्याला एक कन्सिस्टन्सी बनवायची आहे. ती कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपल्याला त्यात थोडं थोडं बेसन पीठ ॲड करत जायचं आहे. तुम्ही बघू शकता बेसन पिठाने थोडं थोडं पीठ जमायला सुरुवात झालेली आहे. अजूनही गरज आहे, म्हणून आपण असं थोडंसं अजून ॲड करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप कमी इन्ग्रेडियंट्स आपण वापरले, फक्त 3 साहित्य वापरलेले आहेत आणि त्या 3 साहित्यात अप्रतिम चवीचे असे आपले भजी झालेले आहेत. अजूनही थोडीशी गरज आहे. तेव्हा एक भांडंभर कॉर्नचे जर दाणे असतील तर तुम्हाला एक जी सामान्य आपली वाटी असते स्टीलची, तेवढं तुम्हाला बेसनपीठ लागणार. थोडासा पाण्याचा हबका मारायचा आहे, जेणेकरून फार घट्ट पण व्हायला नको मिश्रण. जर घट्ट झालं तर ते आतून घट्ट होतील, स्पॉन्जी होणार नाहीत आणि कुरकुरीत होणार नाहीत. आणि फार पातळ झालं तरीसुद्धा कुरकुरीत होणार नाही. त्यामुळे अगदी थोडासा पाण्याचा हबका घ्यायचा आणि त्याला मिश्रणाला ठीक करायचं. अशा प्रकारे आपलं तयार झालेलं आहे. आणि सोबतच आपण तेलसुद्धा गरम करायला ठेवायचं ज्यावेळी मिश्रण आपण करायला घेतो, कारण याला रेस्ट करता येत नाही. रेस्ट जर आपण केलं तर जास्त पाणी सुटेल आणि आपले भजे मऊ पडू शकतात. थोडासा पाण्याचा हात घालून जसे आपण सांडगे किंवा मुगाच्या वड्या करतो त्याप्रमाणे आपल्याला भजे तळणात घालायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता एक एक भजा घालायचा आहे, गर्दी करायची नाही आहे जास्त. आणि फ्लेम ही हाय ठेवलेली. ज्यावेळी आपण दुसरी बाजू उलटतो त्यावेळी मात्र मीडियम टू लो करायची. सुरुवातीला हाय ठेवायची फ्लेम. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा मस्त झालेला आहे. अशा प्रकारे आपले जे कॉर्नची भजी आहेत एकदम कुरकुरीत झालेले आहेत आणि सर्विंगसाठी तयार आहेत. अशा प्रकारे आपण दुसरा लॉट करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉर्न हे आता बाजारात अवेलेबल आहे भरपूर प्रमाणात आणि रिझनेबल रेटमध्ये फ्रेश कॉर्न मिळतात. नक्कीच तुम्ही सगळ्यांनी करून बघा. आणि कुरकुरीतपणा वाढण्यासाठी आपण कुठलंही पीठ वापरलेलं नाही आहे, ना तांदूळाचं पीठ ना कॉर्नफ्लोअर. त्याशिवाय सुद्धा भजी इतके कुरकुरीत होतात आणि खूप कमी साहित्यात. ना कांदा ना लसूण, हे सगळं आपण न घालता सुद्धा त्यांची चव आपण कायम ठेवली आहे कॉर्नची. आता आपल्याला एक चटणी करायची, त्यासाठी आपण हा चुरा तळतोय. छोटे छोटे अगदी पातळ हे करून तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत झालेले आहेत अगदी हे छोटे छोटे भजी.
याची आपल्याला चटणी बनवायची जी आपण वडापावसोबत बनवतो. 1 टीस्पून तिखट घालायचं आहे, लाल तिखट. त्यानंतर थोडंसं मीठ आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि आता याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली चटणी तयार आहे. त्यासोबत सुद्धा भजे मस्त लागतात अगदी. पुदिना आणि कोथिंबीरची एक चटणी करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर, पुदिना ही सगळ्यांनाच माहिती आहे, अगदी आपण नेहमी बनवत असतो. थोडंसं अद्रक आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या. मी इथे आमचूर घालते आहे, तुम्ही इथे लिंबू पण घालू शकता. थोडंसं मीठ किंवा दही पण घालू शकता आणि जिरे. थोडंसं पाणी घालून आपल्याला ही सुद्धा चटणी बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली ही भजी जी आहे सर्विंगसाठी तयार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी करण्याची इच्छा असेल, अगदी कुरकुरीत भजे, क्रंची भजे आणि मोसम मस्त आहे अगदी पावसाळ्याचा, नक्कीच करून बघा आणि तुम्ही करून बघणार. माझं जे चॅनल आहे रजनीज न्यू किचन, तिथेही तुम्ही जाऊन कॉर्नची कटलेट बनवलेली तेही बघू शकता. त्यानंतर पत्तागोबीची भजी बनवलेली तेही बघू शकता. आणि आवडलं तर लाईक करा आणि खूप ठिकाणी शेअर करा. तुमचा तर प्रतिसाद मला भेटतोच आहे, पण अजूनही जास्त तुमच्या प्रतिसादाची गरज आहे. त्यासाठी तुम्ही ही रेसिपी जी बनवलेली आहे कॉर्नचे पकोडे अगदी क्रिस्पी, हे खूप ठिकाणी शेअर करा. परत भेटूया आपण अशा छान छान रेसिपींसाठी. थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.